समीर कुलकर्णी. माझ्या शाळेचे नाव डॉक्टर पतंगराव कदम विद्यालय कुंडल. मी आता 4थीत शिकतो. लिहिता लिहिता जपावे ते अक्षर मनातले, बोलता बोलता गुफावे ते शब्द ओठातले, रडता रडता लपवावे ते पाणी डोळ्यातले, आणि हसता हसता आठवावे ते शिक्षक शाळेतले. प्रथमतः समाज घडवणाऱ्या सर्वपल्ली राधाकृष्ण, सामे गुरुजी, महात्मा ज्योतिबा फुले, अब्दुल कलाम आणि माझ्या वर्ग शिक्षिका गोलकोंड मॅडम आणि लखेसर मॅडम. आणि ज्ञान अज्ञान तळाव शिक्षकारूपी शिल्पकारांना वंदन करून मी माझे मनोगत व्यक्त करतो. आज इंटरनेट जगातील 2Gची जागा 4Gने घेतली आहे, पण किती झाले तरी आमची गुरुजींची जागा कोणीही घेऊ शकणार नाही. ऑनलाईन शिक्षणातून आम्हाला एक कळून चुकले आहे की आभासी शिक्षणापेक्षा खऱ्या शिक्षणाशिवाय पर्यायच नाही. मोबाईल, TV, इंटरनेट यासारख्या घटकातून मिळणाऱ्या ज्ञानात संस्काराचा स्पर्शही नाही. मग कसा होणार बौद्धिक सामाजिक विकास? कशी साधणार सामाजिक प्रगती? कसे होईल मूल्यसंस्कार? कसा होईल देश महासत्कार? याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. एक इंजिनियर एक मशीन बनवू शकतो, एक डॉक्टर एक रोग्याला बरे करू शकतो, एक गवंडी एक इमारत बनवू शकतो, पण एक पूर्ण पिढी घडवण्याची कला फक्त ते शिक्षकातच असते. ते आम्हाला विसरून चालणार नाही. शिक्षण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझे मनोगत पूर्ण करतो. धन्यवाद. गुरु रत्नाकर